11च्या सर्व विद्यार्थ्यांचे केमिस्ट्रीच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये स्वागत. आपला चॅप्टर चालू होता सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री. याच्यामध्ये आपण लास्ट लेक्चरला ज्या फिजिकल प्रॉपर्टी होत्या, लेंथ, व्हॉल्यूम, मास, वेट, त्यानंतर टेम्परेचर, ह्या ज्या फिजिकल प्रॉपर्टीज होत्या त्या फिजिकल प्रॉपर्टी, त्यांचे SI युनिट, त्याचं कन्व्हर्शन कसं, हे स्टडी केलं होतं. आजच्या लेक्चरमध्ये आपण याच्यामध्ये स्टडी करणारे जे इम्पॉर्टंट जे लॉज आहेत, जे तुम्हाला पुढे सगळीकडे लागणार आहेत, ते लॉ कुठे ॲप्लिकेबल करायचे ते लॉज आहेत, ते लॉज आजच्या लेक्चरमध्ये आपण स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. फर्स्ट लॉ आहे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. आता तुम्हाला याच्यावर क्वेश्चन काय पडतो तर स्टेट अँड एक्सप्लेन लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास, म्हणजे तो एक्सप्लेन करायचा लॉ आणि फक्त त्याचं एक्सप्लेनेशन द्यायचं. त्याचं काय असेल ते स्टेटमेंट आणि एक्सप्लेनेशन. मग हा लॉ काय आहे तर लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास काय असतं, जेवढं तुमचं रिॲक्टंटचं मास असतं तेवढंच काय असतं प्रोडक्टचं मास. मग त्याचा आता प्रूफ कसा आहे हा लॉ बघूया. कोणी डिस्कवर केला आहे तर अँटोनी लेविवायझर हा सायंटिस्टचं नाव आहे. फ्रेंच सायंटिस्ट इज रिफर्ड ॲज द फादर ऑफ मॉडर्न केमिस्ट्री, म्हणून ह्याला काय म्हणतात तर ह्याने हा लॉ शोधून काढला, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. ही केअरफुली परफॉर्म्ड मेनी कॉम्बिनेशन किंवा कंबशन एक्सपेरिमेंट्स. तर कंबशन काय असतं, जेव्हा तुम्ही एखादी रिॲक्शन, मला वाटतं आता कंबशन रिॲक्शन अगोदर शब्द गेला असेल. कंबशन म्हणजे काय करायचं, फक्त हिटिंग केलं जातं इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन, म्हणजे एअरमध्ये एखादा कंपाऊंड तुमचा हीट केला जातो, त्याला काय म्हणतात कंबशन रिॲक्शन. फक्त हिटिंग करायचं इन प्रेझेन्स ऑफ एअर, त्या रिॲक्शनला म्हणायचं कंबशन रिॲक्शन. मग ह्या सायंटिस्टनं काय केलं, वेगवेगळे असे एक्सपेरिमेंट केले, कंबशन एक्सपेरिमेंट्स. नेमली पुढं आता एक्सपेरिमेंट दिले बघा, बर्निंग ऑफ फॉस्फरस आणि मर्क्युरी. काय काय बर्न केलं, बर्न म्हणजे कळतं तुम्हाला, हिटिंग करायचं, काय हिट केलं, बर्निंग ऑफ फॉस्फरस आणि मर्क्युरी. इलेमेंट आहेत, फॉस्फरस एक इलेमेंट आहे, दुसरा मर्क्युरी इलेमेंट, बोथ इन द प्रेझेन्स ऑफ द एअर. कंबशन नेहमी लक्षात ठेवायचं, कंबशन जे रिॲक्शन असतात ते इन प्रेझेन्स ऑफ एअरच करतात. मग बर्निंग ऑफ फॉस्फरस अँड मर्क्युरी बोथ इन प्रेझेन्स ऑफ एअर, बोथ रिझल्ट्स इन अँड इन्क्रीज इन वेट. मग दोन्ही याच्यामध्ये काय झालं, रिझल्ट काय आलं, इन्क्रीज इन वेट. तुमचं वेट काय झालं, इन्क्रीज झालं. आफ्टर सेव्हरल एक्सपेरिमेंट ही फाउंड दॅट द वेट गेनड बाय द फॉस्फरस. आता भरपूर एक्सपेरिमेंट नंतर काय प्रूफ झालं तर फॉस्फरसनं जेवढं वेट गेन केलं होतं ते केवढं असतं तर एक्झॅक्टली सेम ॲज द वेट लॉस्ट बाय द एअर. म्हणजे आता एअरमध्ये जेवढं वेट लॉस्ट होणार आहे तेवढंच काय करतो फॉस्फरस वेट गेन करतो. म्हणजे पहिल्यांदा काय रिॲक्शन केली त्यानं, फक्त कंबशन केलं म्हणजे हिट बर्न केला फॉस्फरस इन प्रेझेन्स ऑफ एअर. पण त्याला काय दिसलं एक्सपेरिमेंटमध्ये तर मास जरा त्याचं वेट वाढल्यासारखं दिसलं. मग ते वेट कितीनं वाढतं तर जेवढी एअर लॉस्ट होते त्याच्यातली, एअर जेवढी युटिलाइज होते त्याच्यामध्ये तेवढंच काय होतं वेट वाढतं. म्हणून त्यांना याच्यावरनं कन्क्लुजन काय काढलं तर टोटल मास ऑफ द रिॲक्टंट इज इक्वल टू टोटल मास ऑफ प्रोडक्ट. जेवढं रिॲक्टंटचं मास असतं तेवढंच काय राहतं प्रोडक्टचं मास राहतं. म्हणजे जेवढं तुम्ही फॉस्फरस बर्न करणार आहे तेवढंच ते फॉस्फरसचं काय होतं बर्निंग केल्यानंतर किंवा प्रोडक्ट मिळाल्यानंतर पण काय मिळतं तेवढंच तुम्हाला वेट मिळतं. हाच लॉ आहे हा लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. पण जर जास्त तुम्हाला वाटलं त्याच्यामध्ये जास्त मिळालं तर ते काय असतं, त्याच्यामध्ये जेवढी एअर यूज केली तेवढं ते एअर इतकं ते जास्त वेट येतं. मग काय असणार आहे लॉ बघा काय, व्हेन किंवा आता पुढे अजून एक त्यांनी एक्झाम्पल दिले, व्हेन हायड्रोजन गॅस बर्न्स अँड कंबाईन विथ ऑक्सिजन. तर हायड्रोजन गॅस H2 आणि कशासोबत कंबाईन केला ऑक्सिजन सोबत. मग तुमचं तयार काय होतं H2O, वॉटर तयार होतं. हायड्रोजन गॅस H2 कंबाईन्स विथ ऑक्सिजन. हायड्रोजनला बर्न केलं आणि ऑक्सिजन सोबत कंबाईन केलं, काय मिळेल तुम्हाला वॉटर H2O मिळेल. द मास ऑफ द वॉटर फॉर्म्ड इज इक्वल टू द मास ऑफ द हायड्रोजन आणि ऑक्सिजन कन्झ्युम्ड. म्हणजे जेवढे तुम्ही हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं मास आहे तेवढंच काय मिळतं वॉटरचं तुम्हाला मास मिळतं. म्हणून काय केलं तर द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास स्टेट दॅट मास कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉय. म्हणजे मास तुम्ही तयारी करू शकत नाही किंवा ते डिस्ट्रॉय होत नाही. जेवढं रिॲक्टंटचं असेल तेवढंच काय राहतं प्रोडक्टचं. मास ऑफ द रिॲक्टंट इज इक्वल टू मास ऑफ प्रोडक्ट किंवा मास कॅन नायदर क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉय. हा लॉ आहे, आला का बघा लक्षात लॉ. फॉस्फरस आणि मर्क्युरीचं एक्सपेरिमेंटवरनं पण ते कळतं, किंवा हा आपला H2 आणि O2, H2 आणि O हे लक्षात ठेवा. म्हणजे हायड्रोजन गॅस आणि ऑक्सिजन गॅस दोन्ही कंबाईन केले की जेवढं तुमचा हायड्रोजन आणि ऑक्सिजन गॅस कन्झ्युम केलाय, जे यूज केलाय वॉटर तयार करण्यासाठी, तेवढंच तुम्हाला परत मास कशाचं मिळतं वॉटरचं मास मिळतं. त्यामुळं जेवढं मास ऑफ द रिॲक्टंट इज इक्वल टू मास ऑफ प्रोडक्ट. हा लॉ काय, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास किंवा मास कॅन, आता हे त्याचं स्टेटमेंट आहे, मास कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉय. तुम्ही मास क्रिएट करू शकत नाही किंवा ते डिस्ट्रॉय होत नाही. लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास नंतरचा नेक्स्ट लॉ आहे बघा, लॉ ऑफ डेफिनेट प्रपोर्शन. 1 मार्काचे स्टेटमेंट आहे, तुम्हाला जास्त अवघड नाही येत लॉ, फक्त स्टेटमेंट लक्षात ठेवा आणि त्याचं फक्त एक्सप्लेनेशन देता येतं तुम्हाला. तर मग आजचा मी सांगितलं लॉ ऑफ
कॉन्झर्वेशन ऑफ मासमध्ये आपण हायड्रोजन आणि ऑक्सिजन ह्या गॅसचं एक्झाम्पल देऊ शकतो. बघा फ्रेंच सायंटिस्ट, हा लॉ कुठला आहे? लॉ ऑफ डेफिनाइट प्रपोर्शन्स. जोसेफ प्रस्ट परफॉर्म्ड एक्सपेरिमेंट ऑन 2 सॅम्पल्स ऑफ क्युप्रिक कार्बोनेट. कशावर एक्सपेरिमेंट केला? क्युप्रिक कार्बोनेट. वन ऑफ द सॅम्पल वॉज न्यूट्रल इन ओरिजिन. एक आहे नॅचरल, वन ऑफ द काय असणार आहे? नॅचरल असणार आहे. अँड अदर वॉज सिंथेटिक. म्हणजे एक तुमचं नॅचरली घेतले, दुसरं काय घेतलंय? सिंथेटिक घेतले. ही फाउंड दॅट द कॉम्बिनेशन ऑफ इलेमेंट्स प्रेझेंट इन इट वॉज सेम फॉर बोथ द सॅम्पल ॲज शोन इन बिलो. आता पहिलं एक घेतलंय तुमचं नॅचरल ओरिजिनचं, दुसरं काय? सिंथेटिक. म्हणजे स्वतः लॅबमध्ये तयार केलेलं. सिंथेटिकमध्ये काय असतं? तयार केलेलं. नॅचरल म्हणजे जसं नेचरमधून मिळालं असं ॲज इट इज घेतलेलं. मग बघा आता खाली क्युप्रिक कार्बोनेटचं दिले. नॅचरल सॅम्पल, खाली सिंथेटिक सॅम्पल. चार्ट दिसतोय का सगळ्यांच्या समोर? हा इथं नॅचरल सॅम्पल आहे, सिंथेटिक सॅम्पल आहे. मग त्याच्यामध्ये पर्सेंटेज ऑफ कॉपर काय काय चेक केलं बघा. पर्सेंटेज ऑफ कॉपर, पर्सेंटेज ऑफ ऑक्सिजन आणि पर्सेंटेज ऑफ कार्बन. आता क्युप्रिक कार्बोनेट आहे म्हणजे काय असतं? त्याच्यामध्ये कॉपर एक इलेमेंट असणार आहे, कार्बोनेट म्हणजे CO3 असणार आहे, ऑक्सिजन आणि कार्बन असणार आहे आणि कॉपर. म्हणजे प्रत्येक इलेमेंटचं काय केलं? पर्सेंटेज कॅल्क्युलेट केले. मग आता नॅचरलमध्ये काय? 51.35. सिंथेटिकमध्ये पण कॉपरचं तेवढंच आहे, 51.35. ऑक्सिजनमध्ये पण काय? 9.74. याच्यामध्ये पण ऑक्सिजनचं पण 9.74 आणि ह्याचं पण कार्बनचं पण सेमच आहे. पर्सेंटेज काय आलं तुमचं? सेमच आलं दोन्ही, सिंथेटिकमध्ये पण आणि नॅचरलमध्ये पण पर्सेंटेज सेम. एक्सपेरिमेंट बघत चला. बघा काय घेतले? क्युप्रिक कार्बोनेटचे सोल्युशन सॅम्पल्स घेतले, 2 वेगवेगळे, एक नॅचरलचं आणि एक सिंथेटिक तयार केलेलं. पण दोन्हीमध्ये पर्सेंटेज कॉपर, ऑक्सिजन आणि कार्बनचे काय आले? पर्सेंटेज सेम आले. दिस लीड्स जोसेफ प्रोस्ट टू स्टेट दॅट लॉ ऑफ डेफिनाइट प्रपोर्शन. मग ह्याच्यावरनं काय केला? तर तो लॉ, डेफिनाइट प्रपोर्शनचा लॉ काय केला? त्यांनी स्टेटमेंट त्याचं दिले. बघा काय स्टेटमेंट आहे? अ गिव्हन कंपाऊंड ऑलवेज कंटेन एक्झॅक्टली द सेम प्रपोर्शन ऑफ इलेमेंट्स बाय वेट. एखादं कुठलं कंपाऊंड असेल, आता आपलं हे कंपाऊंड कुठलं आहे? क्युप्रिक कार्बोनेट. कंपाऊंड काय नाव आहे? क्युप्रिक कार्बोनेट. असं कुठलंही कंपाऊंड असेल, त्या कंपाऊंडमध्ये जे इलेमेंट्स असतात, तर क्युप्रिक कार्बोनेटमध्ये इलेमेंट्स कुठले कुठले झाले? कार्बन, ऑक्सिजन आणि कॉपर. कार्बन, ऑक्सिजन आणि कॉपर ह्या इलेमेंटचं जे वेट असतं, ते वेट काय असतं? एक्झॅक्टली इलेमेंटच्या प्रपोर्शनमधले सेम असतं. तुम्ही कुठलंही सॅम्पल जरी चेंज केला, जसं नॅचरल सॅम्पल घेतलं किंवा सिंथेटिक घेतलं, तर त्याच्यामध्ये जे इलेमेंटचं पर्सेंटेज असतं, कार्बन, कॉपर किंवा ऑक्सिजन, जे इलेमेंटचं पर्सेंटेज आहे कुठल्याही एखाद्या कंपाऊंडमधलं जे इलेमेंटचं पर्सेंटेज असतं बाय वेट काय असतं? ते सेम असतं. मग गिव्हन कंपाऊंड, लॉ लक्षात ठेवा. अ गिव्हन कंपाऊंड ऑलवेज कंटेन्स एक्झॅक्टली द सेम प्रपोर्शन ऑफ इलेमेंट्स बाय वेट. अ गिव्हन कंपाऊंड, सगळे एकदा वाचा म्हणजे लक्षात राहतात लॉज. गिव्हन कंपाऊंड ऑलवेज कंटेन्स एक्झॅक्टली द सेम प्रपोर्शन. प्रपोर्शन म्हणजे कळतं तुम्हाला? पर्सेंटेजमध्ये. एक्झॅक्टली सेम प्रपोर्शन ऑफ इलेमेंट्स बाय वेट इरिस्पेक्टिव्ह ऑफ द सोर्स. गिव्हन म्हणजे सोर्स कोणताही असला तर चालतं. गिव्हन कंपाऊंड ऑलवेज कंटेन्स सेम इलेमेंट्स इन द सेम प्रपोर्शन. जरी तुमचा सोर्स नॅचरल असू दे किंवा सिंथेटिक असू दे, जे कंपाऊंड्स आहेत त्याच्यामध्ये काय असणार आहे? जे इलेमेंट्स आहेत ते इलेमेंट्सचं प्रपोर्शन काय असतं? बाय वेट सेमच असतं. द व्हॅलिडिटी ऑफ दिस लॉ हॅज बीन confirmed by various experiments. This law is sometimes referred as law of definite proportions. याला ह्या लॉला काय म्हणतात? डेफिनाइट लॉ ऑफ डेफिनाइट प्रोपोर्शन्स. समजला का बघा तुम्हाला लॉ? डेफिनाइट प्रोपोर्शन म्हणजे तुमचं सॅम्पल कोणतंही असू दे, जर कंपाऊंड सेम असेल, एखादा कुठलाही कंपाऊंड सेम असेल, तर त्या कंपाऊंडमध्ये इलेमेंटचं जे कॉम्पोजिशन असेल किंवा इलेमेंटचं जे पर्सेंटेज असेल ते काय असतं? सेम असतं. त्या लॉला म्हणतो आपण लॉ ऑफ डेफिनाइट प्रपोर्शन. लॉ ऑफ मल्टिपल प्रपोर्शन. तर डेफिनाइट प्रपोर्शनपेक्षा जरा वेगळं आहे. बघा त्याच्यामध्ये काय वेगळं आहे? लॉ ऑफ मल्टिपल प्रपोर्शन. दिस लॉ वॉज प्रपोज्ड बाय जॉन डाल्टन इन 1803. It has been observed that 2 or more elements may form more than one compound. तर तुम्हाला माहिती आहे रिॲक्शनमध्ये जेव्हा A+B हे रिॲक्टंट आहेत, गिव्ज प्रोडक्ट C+D हे तुम्हाला 2 प्रोडक्ट, काय काय रिॲक्शनमध्ये काय होतं? 2 प्रोडक्ट मिळतात. म्हणजे जे एखादे 2 रिॲक्टंट असतील, त्या रिॲक्टंटपासून तुम्ही काय मिळू शकता? त्याच रिॲक्टंटपासून तुम्हाला 2 प्रोडक्ट मिळतात. येते का लक्षात? बघा मला काय म्हणायचं, म्हणजे A+B जेव्हा तुम्ही कंबाईन करता, रिॲक्टंट्स 2 कंबाईन केल्यानंतर तुम्हाला काय मिळतात? एकतर एक C प्रोडक्ट मिळू शकतो, पुन्हा परत A+B कंबाईन केल्यानंतर D, असे तुम्हाला 2 डिफरंट प्रोडक्ट मिळतात, किंवा C+D असा एक त्याच्या आतमध्ये ते बाय प्रोडक्ट असतं. पण असं जर केला तुम्ही A+B गिव्ज C, परत A+B गिव्ज D, असे 2 वेगवेगळे प्रोडक्ट मिळू शकतात. मग त्यामध्ये 2 रिॲक्शन होतात वेगवेगळ्या. कुठल्या कुठल्या 2 रिॲक्शन झाल्या बघा? A+B गिव्ज
सी आणि ए प्लस बी गिव्स डी, असे दोन तुम्हाला डिफरंट प्रोडक्ट मिळाले. मग ह्याच्यातले जे प्रपोर्शन असतं ते काय असतं, होल नंबरमध्ये असतं आणि होल नंबरमध्ये त्याचं प्रपोर्शन असतं. हाच तो लॉ आहे. तर जेव्हा एक्झाम्पल बघू तेव्हा तुमच्या लक्षात येईल. मग बघा आता लॉ काय आहे, व्हेन टू इलेमेंट्स, बघा स्टेटमेंट लॉचं, व्हेन टू इलेमेंट्स ए आणि बी फ्रॉम मोर दॅन वन कंपाऊंड, ए आणि बी फ्रॉम मोर दॅन वन कंपाऊंड, म्हणजे एका रिॲक्शनमध्ये बघा ए आणि बी तुम्ही घेतलाय, एक 5 ग्रॅम घेतलं, 5 ग्रॅम घेतलं, तुम्हाला सी प्रोडक्ट मिळाला. परतच्या रिॲक्शनमध्ये बी काय घेतला, 10 ग्रॅम घेतला आणि ए आहे तेवढाच 5 ग्रॅम ठेवला, तर तुम्हाला प्रोडक्ट मिळाला डी. 15 ग्रॅमचं होईल, 15 ग्रॅमचं होईल, प्रोडक्ट काय मिळाला, डी मिळाला. मग हे काय होतं, याच्यामध्ये लॉ ऑफ, त्याला म्हणतात मल्टिपल प्रपोर्शन. प्रपोर्शन तुमचे वाढले. डेफिनेट प्रपोर्शनमध्ये काय होतं, प्रपोर्शन सेमच होता, इथं काय होतं, फक्त प्रपोर्शन वाढतं. बघा स्टेटमेंट, व्हेन टू इलेमेंट्स ए अँड बी फ्रॉम मोर दॅन वन कंपाऊंड, काय लक्षात आलं, एकापेक्षा जास्त कंपाऊंड फॉर्म करणारे पाहिजेत. द मास ऑफ इलेमेंट बी दॅट कंबाईन विथ गिव्हन मास ऑफ ए, तर जे मास बीचं मास असेल, बी किंवा कुठलाही दुसरा एक, त्यातलं दोन रिॲक्टंटमधला एक कंपाऊंड, म्हणून बी दिले. द मास ऑफ इलेमेंट बी दॅट कंबाईन विथ गिव्हन मास ऑफ ए आर ऑलवेज इन द रेशो ऑफ स्मॉल होल नंबर्स. त्याचा रेशो काय असतो, ऑलवेज स्मॉल होल नंबरमध्ये. जसं मी सांगितलं तुम्हाला, ए प्लस बी, पहिल्यांदा तुम्ही ए 5 ग्रॅम घेतला, बी पण 5 ग्रॅम घेतला, प्रोडक्ट काय मिळेल तुम्हाला, 10 ग्रॅमचं मिळेल सी. त्याच्यानंतर तुम्ही ए 5 ग्रॅमच ठेवला, बी काय घेतलं, 10 ग्रॅम घेतला, मग रेशो काय येईल सांगा मला, वरती तुमचा 1 येईल रेशो आणि खाली काय होतो, 1:2 असा रेशो येतो त्याचा. मग हे काय होतो, होल नंबरमध्ये रेशो असतो. बघा आता फॉर एक्झाम्पलवरनं लक्षात येतं. आता हे स्टेटमेंट खरं लक्षात ठेवायला होतं, वेन टू इलेमेंट्स ए अँड बी फ्रॉम मोर दॅन वन कंपाऊंड, द मासेस ऑफ इलेमेंट बी that combine with given mass of A, mass of B that combine with given mass of A are always in the ratio of small whole numbers. तो रेशो कशामध्ये असतो, स्मॉल होल नंबरमध्ये असतो. दोन्ही रिॲक्शनचा रेशो घ्यायचा. बघा आता एक्झाम्पलवर लक्षात येईल. फॉर एक्झाम्पल, हायड्रोजन कंबाईन विथ ऑक्सिजन. तर हायड्रोजन कशासोबत कंबाईन करायचं तुम्हाला, ऑक्सिजन सोबत. काय तयार होतं, हायड्रोजन जेव्हा तुम्ही ऑक्सिजन सोबत कंबाईन करता तेव्हा दोन कंपाऊंड तयार होतात, एक वॉटर H2 प्लस H2O, H2 हायड्रोजन गॅस आणि ऑक्सिजन गॅस, एक वॉटर तयार होतं आणि दुसरं कंपाऊंड तयार होतं तर हायड्रोजन पेरॉक्साईड H2O2. हायड्रोजन जेव्हा ऑक्सिजन सोबत कंबाईन होतं तेव्हा काय मिळतात, 2 इलेमेंट्स मिळतात किंवा 2 प्रोडक्ट मिळतात. मोर दॅन 1 प्रोडक्ट तुम्हाला मिळायला पाहिजे. मग पहिली जर केस बघितली आपण, हायड्रोजन प्लस ऑक्सिजन, पहिल्या याच्यामध्ये काय मिळणार आहे तुम्हाला, वॉटर H2O, हायड्रोजन प्लस ऑक्सिजन. मग आता H2O मध्ये काय असतं मला सांगा, एक H2 आणि दुसरा ऑक्सिजन. मग हायड्रोजनचे किती मॉलिक्यूल असतात, 2 मॉलिक्यूल्स, ऑक्सिजनचा काय असतो, 1 मॉलिक्यूल. मग आता हायड्रोजनचा मास किंवा हायड्रोजनचा मास नंबर किती असतो, 1 असतं. हायड्रोजनचं वस्तुमान वगैरे आपण म्हणतो काय असतं, 1 असतं. मग ते हायड्रोजन किती घेतले, 2 ग्रॅम घेतलं. तसं ऑक्सिजनचं किती असतं, मास किंवा मास नंबर किती असतो, तर किती 16 असतं. एका ऑक्सिजनचं किती असतं, 16 ग्रॅम असतं. मग ते 16 घेतले. मग टोटल तुमचं वॉटरचं किती होतं, 18 ग्रॅम. मला वाटतं हे काढलं असेल तुम्ही मॉलिक्युलर मास, किंवा पुढे तुम्हाला येईल काढायचं. हायड्रोजनचं किती असतं, 1 असतं. मग आपण हायड्रोजन किती लागतात, H2O तयार होण्यासाठी 2 हायड्रोजन लागतात, म्हणून मास तुमचं किती येतील, 2 ग्रॅम येईल. मग ऑक्सिजन किती येतील, ऑक्सिजनचं 16 असतं, एका ऑक्सिजनचं 16 असतं, तिथे एकच ऑक्सिजन यूज केला, H2 प्लस O. मग तुमचं मिळणार आहे तुम्हाला H2O, वॉटर, एकच ऑक्सिजन घेतलाय. मग ते काय होतं, 18 ग्रॅम. त्यानंतरचं पुढचं बघा, हायड्रोजन प्लस ऑक्सिजन, पुढं काय, हायड्रोजन प्लस ऑक्सिजन. मग आता इथं H2O2 तयार करायचं आहे, H2O2. हायड्रोजन पेरॉक्साईड म्हणजे काय असतं तुमचं, H2O2. हायड्रोजन पेरॉक्साईड म्हणजे काय, H2O2. मग आता हायड्रोजनचे मॉलिक्यूल आहे तेवढेच 2 राहिले का, 2 ग्रॅम. ऑक्सिजनचे किती येतील, तर एका ऑक्सिजनचं 16 असतं, मग त्याच्या दुप्पट करायचं, फक्त मल्टिप्लाइड बाय 2 करायचं. मग काय होईल, 32 ग्रॅम काय आला, ऑक्सिजन आला. मग टोटल हायड्रोजन पेरॉक्साईडचं वेट किती आलं बघा, 32 प्लस हे 2 म्हणजे 34. वरती वॉटरचं किती होतं, 16 प्लस 2 18 आणि हे काय आलं आता 34 ग्रॅम. मग आता बघा हियर, तर समजलं का तुम्हाला काय काय केलं, 2 प्रोडक्ट आपण रिॲक्टंट तेच ठेवलेत, हायड्रोजन पण आणि ऑक्सिजन. फक्त तुम्ही क्वांटिटी आपण चेंज केली. पहिल्यामध्ये ऑक्सिजन एकच होता, नंतरच्या याच्यामध्ये ऑक्सिजन 2 घेतलेत. प्रोडक्ट पण वेगळे मिळालेत, एक वॉटर मिळालं, दुसरं काय मिळालं, हायड्रोजन पेरॉक्साईड. हियर इट इज फाउंड दॅट द 2 मासेस ऑफ ऑक्सिजन, ऑक्सिजनचे किती मास तुम्हाला सापडले, 2, एक 16 ग्रॅम आणि दुसरं 32 ग्रॅम, विच कंबाईन्स विथ फिक्स्ड मास ऑफ हायड्रोजन. ते कशाच्या कंबाईन कशासोबत झालं, फिक्स्ड मास ऑफ हायड्रोजन. हायड्रोजनचे जे मास आहे त्या फिक्स मासला म्हणजे 2 ग्रॅमलाच काय झालं, कंबाईन झालं. मग रेशो काय असतील सांगा मला, 16:32 रेशो काढायचा. कशाचा रेशो काढायचा, ऑक्सिजनचं जे चेंज झाले त्याचा रेशो 16:32, कारण हायड्रोजनचं आहे तेच 2 आहे, त्यामुळे त्याचा रेशो येणार नाही. काय रेशो आला तुमचा, 1:2.
की काय येतात, होल नंबर येतात. जो रेशो येतो तो होल नंबर येतो, म्हणून त्याला काय म्हणतात, लॉ ऑफ मल्टिपल प्रपोर्शन. समजला का तुम्हाला, लॉ ऑफ मल्टिपल प्रपोर्शन. रेशो काय येतात, होल नंबर येतात. पुढे अजून एक एक्झाम्पल आहे बघा, नायट्रोजन आणि ऑक्सिजन कंबाईन टू फॉर्म 2 कंपाऊंड्स, नायट्रिक ऑक्साईड आणि नायट्रोजन डायऑक्साईड. नायट्रोजन आणि ऑक्सिजन म्हणजे काय असणार, नायट्रोजन गॅस म्हणजे N, ऑक्सिजन म्हणजे O. तर नायट्रोजनचं वेट माहीत पाहिजे, मॉलिक्युलर मास किंवा मास, तुमचं मॉलिक्युलर वेट माहीत पाहिजे, मास त्याचं माहीत पाहिजे किती असतं, 14 असतं. हायड्रोजनचं मी सांगितलं 1, का ऑक्सिजनचं 16. आपल्याला भरपूर ठिकाणी लागणार आहे, त्यामुळे 1-2 जर असं लक्षात ठेवा, जेवढं लक्षात राहतील तेवढं लक्षात ठेवा. मग काय होईल बघा, ऑक्सिजन, नायट्रोजन प्लस ऑक्सिजन, पहिलं कंपाऊंड काय मिळालं तुम्हाला, नायट्रिक ऑक्साईड. फर्स्ट कंपाऊंड काय मिळणार आहे, नायट्रिक ऑक्साईड. मग त्याचं ग्रॅम काय होणार, आता 14 अधिक 16 करायचं फक्त, कारण हेच आहे त्याच्यामध्ये ॲडिशनच आहे. 16 प्लस 14 काय येतं, 30 ग्रॅम. त्याच्यानंतर नायट्रोजन प्लस ऑक्सिजन, आता ऑक्सिजन इथं काय वाढलं, 2 वाढले म्हणजे दुप्पट घेतलेत. नायट्रोजन डायऑक्साईड, डायऑक्साईड म्हणजे कळतं तुम्हाला, 2 ऑक्सिजन असणार आहेत, नायट्रोजन डायऑक्साईड. नायट्रोजन आहे तेवढाच आहे, 14 ग्रॅम प्लस 32 आलं किती वेट तुमचं, 46 ग्रॅम. मग हिअर पण काय असणार आहे, जर ऑक्सिजनचं जे वेट आहे 60 ग्रॅम अँड 32 वेन कंबाईन विथ फिक्स्ड मास ऑफ नायट्रोजन, वरती फिक्स्ड मास ऑफ हायड्रोजनला कंबाईन झाले होते, इथं कशाला झालं, एक कुठलं पण प्रोडक्ट तुमचं काय होतं, फिक्स राहतं मास, आणि दुसरं काय होतं इथं चेंज होतं. पण तो चेंज होणारा जो रेशो असतो तो काय असतो, होल नंबरमध्ये असतो, स्मॉल होल नंबरमध्ये. आर इन द रेशो इन काय आता 16:32 किती आला, 1:2. आता खाली सिमिलर सच एक्झाम्पल्स आहेत, CO अँड CO2, कार्बन ऑक्सिजन, कार्बन मोनॉक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड. काय घेणार, पहिल्यांदा तुम्ही C+O म्हणजे कार्बन प्लस ऑक्सिजन, याची रिएक्शन लिहू शकता बघा, मी सांगते कसं लिहिणार. कार्बन प्लस ऑक्सिजन गिव्स, पहिल्यांदा येणार कार्बन मोनॉक्साईड, प्लस परत काय येईल रिएक्शन. आता कार्बनचं किती असतं माहिती आहे तुम्हाला, 12. कार्बनचं मोलर मास किंवा मास किती असतं, 12 असतं. 12 प्लस 16 किती येईल वेट, 12 प्लस 16 ते तुमचं ग्रॅममध्ये येईल. त्याच्यानंतर काय घेणार आहे तुम्ही, कार्बन प्लस कार्बन मोनॉक्साईडचं वेट येईल. त्यानंतर कार्बन प्लस O2, आता ऑक्सिजन 2 आहेत म्हणजे काय येतील 32, कार्बनचं 32 येणार. कार्बनचं आहे तसं तुमचं काय राहील, सेम राहील. मग रेशो काय येईल, 1:2च रेशो येणार, कारण फक्त तुम्ही 2 वाढवले त्यामुळे 1:2. समजलं का बघा, लॉ ऑफ मल्टिपल प्रपोर्शन. परत एकदा सगळे लॉ बघा, त्याचे स्टेटमेंट लक्षात ठेवा आणि एक्सप्लेनेशन फक्त, लॉ फक्त समजून घ्या. भरपूर ठिकाणी तुम्हाला रिॲक्शन देतात आणि तो कोणता लॉ आहे हे विचारलं जातं. आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करतोय, राहिलेले जे लॉ आहेत ते नेक्स्ट लेक्चरला बघूया. थँक्यू.